हाय हॅलो नमस्ते फ्रेंड, तुम्ही स्क्रीनवर पाहता 2i प्रोजेक्टर फॉग लॅम्प आपण आपल्या साई ऑटोमध्ये देतो आहोत. रिजनेबल रेट, विशेष म्हणजे रिजनेबल रेटमध्ये आपण तो देतो आहोत. आपल्याकडे सगळ्या प्रकारच्या कारचे 2i प्रोजेक्टर फॉग लॅम्प आहेत. तुम्हाला तुमच्या कारसाठी जर 2i प्रोजेक्टर फॉग लॅम्प हवा असेल, वरती नंबर दिला त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. आपली वेबसाईट आपण लवकरच लॉन्च करणार आहोत, त्यानंतर स्वतःची ऑर्डर स्वतः बुक करणं तुम्हाला सोपं जाणार आहे. पण तुर्तास तरी तुम्हाला तुमची ऑर्डर बुक करण्यासाठी वरती नंबर दिला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. नंबर 1 क्वालिटीचा 2i प्रोजेक्टर फॉग लॅम्प आपण आपल्या साई ऑटोमध्ये रिजनेबल रेटमध्ये देतो आहोत. तुम्ही जर नियरबाय डोंबिवली, कल्याण, ठाणे राहणारे असाल तर तुम्ही स्वतः आमच्या शॉपला व्हिजिट देखील करू शकता. आपल्याकडे इन्स्टॉलेशनचं काम देखील होतं. सो तुम्हाला तुमच्या कारसाठी जर 2i प्रोजेक्टर फॉग लॅम्प हवा असेल, वरती नंबर दिला आहे त्या नंबरवर कॉल करून तुम्ही तुमची ऑर्डर बुक करू शकता. नंबर 1 क्वालिटीचा हा 2i प्रोजेक्टर फॉग लॅम्प आपण आपल्या साई ऑटोमध्ये रिजनेबल रेटमध्ये देतो आहोत.